आज आपण न्यू चॅप्टर चालू करणार आहोत, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स। आता लिनियर इक्वेशन्स म्हणजे काय, आपण मागच्या इयत्तांमध्ये लिनियर इक्वेशन शिकलो। लिनियर म्हणजे रेषीय, रेषीय समीकरणांना आपण लिनियर इक्वेशन्स असं म्हणतो। परंतु इथे लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स आहे। आपण एका चलातील रेषीय समीकरणे पाहिले, लिनियर इक्वेशन इन वन व्हेरिएबल, इथे आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स बघणार आहोत। तर लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स कोणाला म्हणायचं, तर ज्या इक्वेशनमध्ये अँड इक्वेशन इन विच टू व्हेरिएबल्स विथ द डिग्री ऑफ व्हेरिएबल्स इज वन इज कॉल्ड लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स। म्हणजे असं इक्वेशन की ज्याच्यामध्ये दोन चल आहेत आणि त्या दोघी चलांची जी कोटी आहे, डिग्री आहे, ती एक असेल, अशा समीकरणाला आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स असं म्हणतो। आता लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्सचा जो स्टँडर्ड फॉर्म आहे तो आहे ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू झिरो। हियर ए अँड बी आर रियल नंबर्स, आर रियल नंबर्स अँड ए इज नॉट इक्वल टू झिरो अँड बी इज नॉट इक्वल टू झिरो। म्हणजे या समीकरणामध्ये ए आणि बी हे शून्य कधीच नसतील, ते नेव्हर बी झिरो। बिकॉज जर ए शून्य असला तर हे पद शून्य होऊन जाईल, म्हणजे इथे उरेल फक्त बी वाय प्लस सी इज इक्वल टू झिरो। आणि जर असं झालं तर हे एका चलातील समीकरण होऊन जाईल, कारण या ठिकाणी फक्त एकच चल राहील वाय। म्हणून हे दोघी ठिकाणी जे सहगुणक आहे ते शून्य असता कामा नये, तरच त्याला आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स असं म्हणू शकतो। आता या ठिकाणी आपण काही समीकरणं बघू आणि त्यातले कोणते लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स आहे हे आपण बघूया। आता या समीकरणामध्ये आपण पहिल्या समीकरणाचा विचार करू, थ्री एक्स प्लस फोर वाय स्क्वेअर इज इक्वल टू फाईव्ह, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स म्हणता येईल का? बघा, अँड इक्वेशन इन विच टू व्हेरिएबल्स विथ डिग्री ऑफ व्हेरिएबल इज वन, म्हणजे त्या समीकरणामध्ये जे व्हेरिएबल्स आहेत त्याची डिग्री एक पाहिजे। या ठिकाणी बघा, एक्सची डिग्री एक आहे परंतु वायची डिग्री या ठिकाणी मोर दॅन वन, म्हणजे एकापेक्षा मोठी आहे दोन, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही। त्याच्यानंतर दुसऱ्या समीकरणाचा विचार करू, वाय एक्स प्लस झिरो वाय इज इक्वल टू झिरो, या ठिकाणी हा जो बी आहे स्टँडर्ड फॉर्म समीकरण जर बघितलं तर या ठिकाणी या वायचा कोएफिशियंट हा झिरो आहे आणि झिरो असल्यामुळे ही टर्म कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे फाय एक्स इज इक्वल टू झिरो, म्हणजे फक्त एकच या ठिकाणी व्हेरिएबल राहिले, म्हणून हे सुद्धा लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स होऊ शकत नाही। तिसऱ्या समीकरणात सुद्धा एक्सचा जो सहगुणक आहे तो झिरो आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा समीकरण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स असू शकत नाही। शेवटचं लास्ट इक्वेशन बघा, मायनस टेन एक्स प्लस फाय वाय इज इक्वल टू सेवन, या ठिकाणी या दोघी चलांचा दोघी चलांची डिग्री ही वन आहे, म्हणून हे जे आहे हे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स आहे। तर या प्रकरणामध्ये आपण या लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्सचा एकत्रित विचार करून ते कसे सोडवायचे याचा अभ्यास आपण आता पुढे करणार आहोत।